धन्यवाद. कशे आसात तुम्ही? तुम्ही कशा आहात दर्शन भाऊ? फर्स्ट क्लास. शेफ, तुझ्या माझ्या भितून कसले रे हे बंधन? कोण जाणा, हांव ते जाणा आणि तू ते जाणा. सारखे दर्शन भाऊ, सारखेच म्हणजे. अर्थात आमचे जे नाते आसा ते एक जेवणाचे नाते आसा. ज्या भशेन तुम्ही आमकां जेवण करून घालतात तातून आमचो जीव धादोस जाता आणि ताका लागून हांव तुमकां परबी दिता. थँक्यू. पण दर्शन भाऊ, ये सारा पापी पेट का सवाल है. सामके राईट शेफ. सो आज तुम्ही किती रांदतले? दर्शन भाऊ, आजची रेसिपी इंटरेस्टिंग आणि सोपी असा. त्या रेसिपीचे नाव जावन आसा मिस्टर चिकन तांबडे. मिस्टर चिकन तांबडे. तर करूया सुरुवात. करूया तर.